दिवाळी म्हटलं की सगळंच गोडाधोडाचं असं काही नाही आहे. बऱ्याच लोक आहेत ज्यांना फक्त चकली आणि चिवडाच आवडतो. अशांसाठीच ही खारी शंकरपाळी नक्की बनवून बघा. मैदा घेतलाय मी जवळजवळ 200 ते 250 ग्रॅम. हा मैदा आपल्याला छान चाळणीनं चाळून घ्यायचा आहे. गव्हाचं किंवा भाकरीचं जे पीठ असतं ते आपण ज्या चाळणीनं चाळतो त्याच चाळणीनं हा मैदाही चाळून घ्यायचा. मस्तपैकी मैदा चाळून घेतला की मग काय, ह्या मैद्यामध्ये आपल्याला काही गोष्टी टाकायच्यात ज्यामुळं याची चव खूप इन्हान्स होते. मैदा चाळून झाला आहे, त्यामध्ये 1 चमचाभर मी ओवा टाकते, चमचाभर मीठ टाकलं आहे आणि थोडीशी काळी मिरीची पूड. इतकंच साहित्य लागतं ह्याला. आता हे छान मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये 1 पळीभर मी कडकडीत गरम केलेलं तेल टाकलं. हो, तेलच आहे, तूपही वापरू शकता, काहीच हरकत नाही. सुरुवातीला चमच्यानंच हे तेल मिक्स करून घ्यायचं आणि नंतरनं थोडं गार झालं की मग हातानं सगळ्या पिठाला चोळून घ्यायचे. पण सुरुवात मात्र चमच्यानेच करा, नाहीतर हात पोळण्याची शक्यता असते. आता हे गार झालंय तेव्हा मी आता हे हाताने मिक्स करणार आहे. हाताने अगदी चोळून हे तेल संपूर्ण मैद्याला लावून घ्यायचे, ज्यामुळं आपल्या मैद्याला हे तेल लागलं की आपल्या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत आणि मऊ मुलायम बनतात. ह्या शंकरपाळ्या खायला इतक्या सुंदर लागतात की काही विचारू नका. त्यामुळं नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर अगोदरही बनवत असाल तर तुमची बनवण्याची पद्धत कोणती आहे ती मला सांगा. आता थोडं पाणी मिक्स करत आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. थोडंच पाणी मिक्स करा, ज्यामुळं पातळ होण्याची शक्यता कमी होते. अगदीच पातळ केलं तर त्याचा शेप बदलू शकतो आणि खूप घट्ट केलं तर ते कडक लागू शकतात. त्यामुळं कमी पाणी घालत आपल्याला याचा एक पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीनं घट्टसर पिठाचा गोळा तयार करून झाला की पाहू शकता कसा गोळा तयार झाला. आता हा गोळा आपल्याला अर्धा ते पाऊण तास मुरण्यासाठी ठेवायचा. झाकण ठेवा किंवा सुती कपड्यामध्ये बांधून हा गोळा बाजूला ठेवून द्या. अर्धा तासानंतरनं हा गोळा मी पुन्हा घेतला आणि पुन्हा 1 मिनिटभर मळून त्यानंतरनं याचे गोळे तयार करून घेतले. एखादी चपाती होईल मोठी असे याचे 3-4 गोळे मी तयार करून घेतले. एक गोळा लाटण्यासाठी घ्यायचा आणि बाकीचे झाकून ठेवायचे. आता जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीनं आपल्याला याची चपातीच लाटून घ्यायची. गोड शंकरपाळ्या करताना आपण त्या 1 इंचभर इतक्या जाड ठेवतो, पण ही खारी शंकरपाळी आहे. ही तुम्ही जितकी पातळ लाटाल तितकी छान होती. अगदीच पापडासारखी लाटू नका, जाड चपातीसारखी नक्की लाटून घ्या. तुम्हाला मी पुन्हा दाखवेलही लाटून झाल्यावर की किती जाड आहे ते. मस्त गोल गरगरीत लाटून घ्या. अगदी गोल नाही झाली तरी काहीच हरकत नाही, कारण आपल्याला ही कापूनच घ्यायची. तिचा गोल आकार कुणालाच दिसणार नाही आहे. तेव्हा छान पटापट सरसर अशी याची चपाती लाटून घ्या. तुम्ही पाहू शकताय काळी मिरी पूड, ओवा आणि जे काही आपण टाकलं आहे ते किती छान दिसतंय ते. असं चकतीच्या मदतीनं याच्या छान अशा तुम्हाला शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या. मी काजू कतलीचा डायमंड शेप दिला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी करू शकता किंवा अगदी अशा लांबक्या जरी तळून घेतात तरीही चालेल, काहीच हरकत नाही. असं या पद्धतीनं सगळ्या डायमंड शेपमध्ये मी कट करून घेतलात. जरा मोठ्याच आहेत, तुम्ही लहानही करू शकता. अशा पद्धतीनं सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं. तेल छान कडकडीत तापू द्यायचं. तोपर्यंत मी उरलेल्याही शंकरपाळ्या बनवून घेते. पाहू शकता या पद्धतीनंही तुम्ही शंकरपाळ्या बनवून घेऊ शकता. आता आपलं तेल छान कडकडीत तापलं आहे तेव्हा तेलामध्ये आपण सोडून पाहूयात एखादी शंकरपाळी. तेल तापलं आहे की नाही ते. तेल तापलं की अशी शंकरपाळी लगेच वरती येते. आता याच पद्धतीनं सगळ्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या.
एक एक करून थोड्या थोड्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. सुरुवातीला त्या चिकटलेल्या जाणवतील, पण एकदा तेलात सोडल्या की त्या जशा जशा फुलायला लागतात तशा आपोआपच मोकळ्या होतात. त्यामुळं त्या वेगळ्या करत बसण्याच्या भानगडीत पडू नका, नाहीतर त्यांचा आकार बदलू शकतो. थोड्या थोड्या करत एक 3 ते 4 बॅचेसमध्ये मी इतक्या शंकरपाळ्या छान तळून घेतल्यात. पाहू शकताय, अगदी गोल्डन होईपर्यंत छान अशा तळून घेतलेल्या ह्या शंकरपाळ्या दिसायलाच इतक्या सुंदर दिसत आहेत, खायलाही तितक्याच खमंग आणि टेस्टी लागतात. एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.